सर हे इकडं हे 3 बोकडे आहेत ना, हे ईदसाठी तयार केलेले आहेत. यातले 2 अंडोले आहेत आणि एक खासी आहे. 2 बिटल क्रॉसचे आहेत आणि हा कोटाचा आहे. आणि इकडं हे सुक्या चाऱ्यासाठी आपलं व्यवस्थापन केलं आहे भुसा. तर त्याच्यात एक पावसामुळे आपण इथं आतमध्ये स्टॉक केला आहे भुसा. आणि इकडं हे आपले शेळ्या आहेत सर. तर याच्यात शिरोईच्या काय आहेत, काही बिटलच्या आहेत, काही आपले उस्मानाबादी आहेत, अशा कोटाच्या. तर हे शेळ्याचं सेक्शन आहे सर. आणि इकडं हे छोट्या पिल्लांसाठी मध्ये ही इकडं ही केलेलं आहे. आणि पलीकडं परत ते इकडं ईदसाठी बोकड आहेत पलीकडचे बी. तर ते थोडे कमी साईजचे बोकड आहेत, त्याच्यामुळे त्यांना थोडं साईडलाही केलं आहे. मित्रांनो, मी बळीराजा या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शेळीपालन म्हटलं की आपण वेगवेगळ्या जातीची खरेदी करतो. शिरोई, सोजक, बिटल, त्यासोबत आपल्या उस्मानाबादी शेळ्या असतात. तर शेळीपालन परवडत नाही का, शेळीपालन का परवडत नाही याच्यावर आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. तर आपण शेळ्यांची विक्री कशी करावी, मार्केटिंग कशी करावी आणि खेड्यात राहून सुद्धा आपण बकरी ब्रीडिंगसाठी विक्री कशी करावी याच्यावर हा व्हिडिओ असणार आहे. या कारणाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आपण आमच्या मी बळीराजा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे सर्व व्हिडिओ आपल्याला सहज पाहायला मिळतील. तर सर, तुमचा पूर्ण पत्ता आणि एकदा मोबाईल नंबर प्रेक्षकांना सांगा. नमस्कार सर, माझं नाव रामचंद्र भाऊसाहेब भालेराव, धानोरा, मुक्काम पुंडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. तर सर, आपल्या शेळीपालनाची या व्यवसायाची सुरुवात आपली सर कधी झाली होती? सर एक 4-5 वर्षापासून मी सुरुवात केली सर. तर सर, आपण पाहतो की सर शेळीपालनमध्ये आता खेडोपाडे भरपूर लोक शेळीपालनाकडे सर वळत आहेत. शेतीसोबत काहीतरी जोडधंदा असावा म्हणून लोक शेळीपालनाकडे जास्त म्हणजे दूध व्यवसायापेक्षा, कुक्कुटपालनापेक्षा आज पाहतो आपण की प्रत्येक घरोघरी सर शेळ्या आहेतच. आणि शेळीपालन प्रमुख व्यवसाय म्हणून सर उदयास आलाय. तर ह्यात सर अडचणी भरपूर आहेत. लोकांचे फार्म बंद पडलेत. आता आपण सांगता आपल्या परिसरात किती सर फार्म बंद पडले. तर सर याच्या मागे कारण आहे की सर आपलं विक्री व्यवस्थापन सर चुकतं भरपूर वेळा. तर सर, आपण आपल्या आपल्याकडे जे शेळ्या आहेत त्यांच्या जे बोकडांची विक्री आपण कुठं आणि कोणत्या मार्केटला करता? सर मी काय करतो, लोकल मार्केटला पण करतो आणि ईदसाठी पण माझे घरचेच बोकड मी तयार करतो. आणि दुसरी गोष्ट, ब्रीडिंगसाठी पण जर कोणी मागणी केली तर ब्रीडिंगसाठी पण मी देतो. मला की मी फक्त आता बकरीलाच काम करणार तर आपल्याला सर वर्षाला पैसे भेटणार. आपण जर म्हणलं सर कटिंग मार्केटला काम करणार तर आपल्याला हवा तेवढा भाव भेटत नाही. मग आपण जर सगळ्याच मार्केटला जर काम केलं तरच आपला प्रॉफिट आहे. समजा आपण 20 ते 30% कटिंग मार्केटला विकलं, 30 ते 40% बकरीदला विकला आणि राहिलेला माल सर आपला जत्रा किंवा ब्रीडिंगसाठी विकला तर शेळीपालन सर परवडतं. तर तुम्ही मला आता सांगितलं सर, तुम्ही कालच बोकड यात्रेसाठी विकले. तर सर ते कोणत्या जातीचे होते आणि ते कितीला विकले असं सांगा थोडं. सर ते बिटल क्रॉस मध्ये एक होता आणि बोर क्रॉस मध्ये एक होता. तर ते यात्रेसाठी नेले तर ते मी 2 बोकड 55,000 रुपये विकले सर. 2 बोकड 55. आणि जर आपण सर कटिंग मार्केट जर विचार केला असता तर एवढी किंमत भेटली असते का आपल्याला? नाही, कटिंग मार्केटला एवढी नसते भेटली सर. तर सर, समजा आपल्याकडे 100 बोकड जर वर्षाकाळी जर तयार झाले तर आपण त्याची सर अरेंजमेंट कशी केलेली, म्हणजे कोणते बोकड कशी विकता? सर आता यातून काय करतो आम्ही, जे चांगले बोकड आहेत ना, जातीवंत कलर मध्ये, तर हे ईदसाठी आम्ही तयार करतो त्यांना. आणि जे समजा त्यातून आपले काही उस्मानाबादी पण शेळ्या आहेत ना माझ्याकडे, त्यांचे लोकल मार्केटसाठी करतो. तर शिरोई, कोटा आणि बिटल ह्या शेळ्या असल्यामुळे त्यांचे बोकड जे चांगले होते ते आम्ही ईद मार्केटसाठी तयार करतो. तर सर, बकरी ईद म्हटलं, आपल्या बकरी ईदसाठी जर शेळ्या बोकडांची जर विक्री करायची म्हटलं सर, ते महागात किंमत विक्री होईल का? त्याच्या सर खर्चही भरपूर होतो आणि मार्केटिंग सर आपल्याला करणं गरजेचं असतं. तर सर, आपल्याला बकरीचं नियोजनासाठी आपण त्यांना जे बोकडांची सर खरेदी करता किंवा जे आपण मला आपले इथंच तयार करतो, तर सर ह्यांच्यासाठी चारा व्यवस्थापन आपण कसं केलेलं आहे? चारा व्यवस्थापन असं आहे सर की मी मका काडवाळ्याचा मुरघास करतो आणि तूर भुसा, याचा हरभऱ्याचा भुसा आणि मेथी घास, हे आपला भुसा आपण विकत घेतो आणि मेथी घास आणि मका आपल्या घरचंच असते. आणि बाकीचं खोराक बिराक हे तर विकतच घ्यावं लागतं. आणि सर, ओला चाऱ्यामध्ये काय काय आपल्याकडे? ओल्या चाऱ्यामध्ये आपल्याकडे ते गवत आहे याचं आणि हे मेथी घास. पण सर, ओला आपल्याकडे भरपूर प्रकार चारा नाहीये. नाही, भरपूर काय होतं, फार्मर 4 ते 5 प्रकारचाच जास्त असू द्या, 7-8 प्रकारचा सर ओला चाराच करतात. तर सर, ओला चारा आणि सुका चारा यातील फरक काय, याचा फायदा काय होता आपल्या बोकड पालनात? तर सर, ओल्या चाऱ्यापेक्षा सुक्या चाऱ्यानी वजन चांगले लागते, तर कार्डांना म्हणा, ईदच्या बोकडांना म्हणा. आणि वल्ला पण असावा, पण जास्त सुक्या चाऱ्यापासून ज्यादा फायदा वाटतो. आता कसं होतं, बऱ्याच वेळा आपण जर 1 किलो समजा आपला ओला चारा जर आणला
त्यात 90 ते 95% नुसतं सर पाणीच असतं. हो सर. आणि जर आपण सुका चारा आणला तर त्यात आपलं पाण्याचं प्रमाण कमी असतं. तर मग आपण नुसतं आपल्याला दिसतो वाळासारखं हा मोठा आहे पण त्याची भूक भागत नाही खेळायची. त्याच्या विरुद्ध जर सुका चारा असेल तर सर भूक भागते. तर सर आता भरपूर अडचण काय ती की आपल्याकडे समजा 20 शेळ्या तर आता आपण सुका चारा सर किती असावं हेच आपल्या गणित माहित नसतं. त्याला ते आपल्याला सुका चारा वर्षभर भेटत नाही. तर मग सर त्याची एका शेळीला आपलं ते गणित काय की आपण कसं अरेंजमेंट करता? सुका चारा सर आम्ही स्टॉक करून ठेवतो. भुसा, कधी कडबा, वैरण हे असं पाऊस काळात पुरवून असा स्टॉक करून ठेवतो. पण किती प्रमाणात ठेवता कसं आपल्याला लक्षात येतं? लक्षात म्हणजे आता आपल्या दरवर्षीचं गणित माहिती असतं त्यापेक्षा थोडंसं जादाही करायचं. आपल्याकडे एवढ्या शेळ्या आहेत बा मग त्या हिशोबाने आपण किती लागतंय ह्या हिशोबाने हे करायचं. वजनाला सर सर्वात जास्त महत्व आहे. तर सर त्यांना आपण जो खुराक देतो त्याचं जे प्रमाण असं किंवा सर आपले काही इतर आपण समजा लोक वेगवेगळे प्रयोग करतात सर. कोणी खुराकामध्ये काय मिक्स करतात तर ते खर्च वाढतो, गोळी पेंड देतं. तर सर आपण वजन वाढीवर लक्ष केंद्रित करण्यासाठी काय काय केलेलं आहे समजा? सर त्यातून खुराकामध्ये आम्ही मका आणि डाळ मेलची चुन्नी आणि नाही मका ही भेटलं तर मग आपले गहू असं खुराक पण द्यावाच लागतोय असं वजनासाठी. बकरी म्हणजे काय समजा खुराक सर द्यावाच लागतो. तर सर आपण जेव्हा शेळीपालन सर चालू केलं होतं तर त्यावेळेस आपण एकाच मार्केटवर काम केलं, कटिंग मार्केटला. नंतर आपण समजा अनुभवानुसार हे केलं आणि भरपूर वेळा काय जे नवीन शेळीपालक उतरतात तर त्यांना नक्की आपण कशावर काम करायचं हेच कळत नाही. हो सर. की ते एकच धरतात किंवा त्यांना माहित नसतं की सर आपण कशावर काम करतो, की आपल्याला बकरीसाठी करायचं आहे की सर आपला कटिंग मार्केटला करायचं आहे. तर सर तुम्ही अशा लोकांना सर काय मार्गदर्शन करायचे नवीन शेळीपालन चालू करणार आहेत की तर सर त्यांनी सुरुवातीला कशावर काम करावं की त्याचं नियोजन कसं असावं? सर चालू करताना त्यांनी लोकल मार्केटवरच काम करावं, आधी अनुभव घ्यावा आणि तिथून पुढे समजावं. त्याचा अनुभव आल्याच्या नंतर मग पुढे जसं स्टेप बाय स्टेप त्यांनी काम केलं तर चांगलं राहील माझ्या अनुभवातून. सर आपलं या शेळ्यांसाठी चारा व्यवस्थापन सर किती क्षेत्रात आहे आपलं? सर एक अर्ध्या एकरामध्ये माझं हिरवा चारा आहे आणि बाकीचा जो सुका चारा आहे तो मी विकतच घेतो. मग सर अर्ध्या एकरमध्ये सर एवढ्या शेळ्यांचं संगोपन व्यवस्थित होतं? हो सर. आत्ता आपल्याकडे लहान मोठ्या सर किती शेळ्या आहेत? लहान मोठ्या सर 50 शेळ्या आहेत माझ्याकडे. आता सर आपण सांगितलं की आपण सगळ्या मार्केटला काम करता. हो. तर सरासरी सर आपला वर्षाखाली सर आपल्याला किती प्रॉफिट होतो ह्यातून? सर आता ईदचं पण काम करतो आपण आणि लोकल मार्केटचं पण करतो. तर वार्षिक आपल्याला 4-1 लाख रुपयापर्यंत निव्वळ प्रॉफिट राहतं. आता अर्धा एकर मध्ये तुम्ही काही करा सर तर एवढं उत्पन्न भेटणं शक्य नाही सर. तर त्यामुळं शेळी पालन काय ह्या तोट्यातला व्यवसाय नाहीये. फक्त सर आपण पाहतो की 90% फार्म बंदच पडतात. कुठेतरी त्यांचं काहीतरी चुकतं तर त्याच्यासाठी आपल्या परिसराचे जे लहान मोठे फार्म आहेत त्याला आधी भेट द्यावा. उगाच आता 500 शेळ्याचं फार्म, 1000 शेळ्याचं फार्म अशा ठिकाणी भेट देण्यापेक्षा आपल्या परिसरातील आपल्याकडे कोणत्या शेळ्या चालतात, मार्केटिंग कसं याच्यावर सर आपण आपली निवड करावी. तर सर शेळीत अजून एक अडचण येते की लसीकरण, आजारपण, तर त्याच्यावर आपला काय उपाय ना आपण कसं व्यवस्थापन करता? सर आम्ही काय करतो वर्षातून एकदा PPR करतो आणि दुसरं FMD एक. दुसरं ज्यादा गरज पडतच नाही. PPR केला म्हणजे सगळ्यात मोठा म्हणजे प्रॉब्लेम तोच राहतो. दुसरे आमच्या मोकळ्या वातावरणात असल्यामुळे आम्हाला दुसरा प्रॉब्लेम बी ज्यादा जाणवत नाही त्यामुळे आम्ही त्याच्याकडे लक्ष बी देत नाही दुसऱ्या याच्याकडे. सर आपल्याकडे जे शेळ्या आता बोकड सर सर्व मिक्स आहेत सर आपण याचं क्रॉसिंग ब्रीडिंग करता का समजा? हा सर क्रॉसिंग करतो आणि त्यापासून आपल्याला जे चांगले पिल्ल उतरते ते आपण ईद मार्केटसाठी तयार करतो. क्रॉसिंग केल्याने सर निश्चित फायदाच होत असेल? हो सर. क्रॉसिंग मध्ये फायदाच होतो, वेटसाठी चांगला फायदा होतो. सर आता आपण जे आपलं जे शेड दिसतंय सर तर या शेडची सर साईज किती आहे? आपली एक 40 बाय 30 असे आपली साईज आहे. सर किती खर्च आलता ह्याच्यावर? याला खर्च 1 लाख रुपयाच्या भोवताली खर्च आलता 4-5 वर्षापूर्वी. सर आता आपण एवढं वर्षाला करता, आता काही ठिकाणी सर तेज आहेत, काही ठिकाणी सर कॉबा केलेला असतो किंवा इतर लोक प्लॅस्टिकचं बी टाकू राहिले सध्या. तर सर आपलं पहिल्यापासून आपलं मातीचं जे मुरुम आहे सर ह्याचा काय फायदा तोटा वाटला आपल्याला? सर कोबा केला की ते त्याच्यावर ज्यादा सारखं वल्ल राहिले की वास येणे, ही बॅक्टेरिया असं त्याच्यापासून त्रास होतो. त्यामुळे रोज धुवा लागणार. आपल्या ज्याने रोज धुणं होत नाही त्याच्यामुळे आपण मातीवर व्यवस्थित जर त्याची स्वच्छता ठेवली तर व्यवस्थित वाटतं मला. सर मातीत गोचडे पिसाचा त्रास होत नाही का आपल्याला? होतो, पण आपण त्याला वेळोवेळी पावडर लावणे किंवा औषध फवारणी करणे ह्याच्याकडे लक्ष दिल्यावर अडचण येत नाही सर. आता सर जे आपले इतर शेतकरी मित्र आहेत किंवा जे सर नवयुवक आहेत, आता आपण मी कालच एक न्यूज वाचली की भारतातील सर 80 ते 70% हे जे मुलं सर ते डिप्रेशनमध्ये आहेत. तर का सर त्यांना रोजगार नाही आहे, तर सर त्यांना आपण काय मार्गदर्शन कराल? त्यांनी एक छोट्या याच्यापासून जर चालू केलं, कमी भांडवलामध्ये हा व्यवसाय व्हा आणि गरिबासाठी, गरिबाची गाय मानली जाते शेळी म्हणतात,
तर चांगला व्यवसाय हा थोड्या भांडवलापासून तर वर जाण्याचा चांगला मार्ग आहे बा एक माझ्या अनुभवातून. किलो विकता का काही? तर आम्ही सर आता हे लोकल मार्केटला आपल्या असंच जाते समजा आणि इच्छे तर ते वजनावर करतो आम्ही विक्री. सर ईदच्या बोकडाची कशी म्हणजे किंमत राहते सरासरी, काय किलोवर राहते? ईदचे एक 400 रुपये, ते जसं जातीवंत त्याच्या याच्यावर जसं असेल त्या हिशोबाने त्याची किंमत ठरवली जाते सर. आणि सर आता आपण तर मार्केटला जात नाही समजा देवनाराला इकडे तिकडे, तर व्यापारी आपल्याकडे येतात का? आपण त्याची कशी विक्री करतात? सर आम्ही व्हॉट्सअप फेसबुकद्वारे याची जाहिरात करतो आणि त्यानुसार आमच्या घरी येऊन घेऊन जाते ईदचे बी पण आणि लोकलचे